अतिशय सुरेख प्लेसमेंट बघायला मिळते. सिंगल प्रणय चेंडूला फील्ड करेल तोपर्यंत एक धाव परिपूर्ण केली जाईल. पहिलं षटक 10 धावा एका गडेच्या पतनानंतर. ताकद तेवढ्याच प्रमाणामध्ये लावणं हे सुद्धा गरजेचं आहे. ही सुद्धा स्किल आहे आणि ती स्किलफुली तुम्हाला गोलंदाजी करावी लागेल. अतिशय सुरेख देखना प्रहार आउट ऑफ पार्क. थोडस प्रेशर मध्ये गोलंदाजी करताना दिसतोय. चेतन तयार होतोय. एसआर एंटरप्राइजेस संघाचा हा अतिशय सुरेख अप्रतिम प्रहार. बॅक टू बॅक बडा हिट. सॉरी एक निर्धाव चेंडू नंतर षटकार येतोय. अतिशय सुरेख पुनश्च हवाई सफर. सरळ बॅक सरळ बॅक टू बॅक बडा हिट बघायला मिळतोय. अतिशय सुरेख 28 धावा धावफलकावर. सरळ डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या हातामध्ये मात्र छेल सोडला जातोय धनी त्यांच्या माध्यमातून. दुसरं षटक. फलंदाज खरोखरच सुरेख फलंदाजी करत आतापर्यंत 29 धावा स्कोरबोर्ड लावलेत. जयेश पाटील या ठिकाणी खोलवर टप्पा टाकताना दिसतोय. चेतन यांच्या हातून मात्र सुरेख क्षेत्ररक्षण करताना दिसतोय चेतन पाटील. तर फेकी मात्र थोडीशी खराब असल्या कारणाने नक्कीच 2 धावा अंकित होताना दिसत आहेत. 2 धावेने धावसंख्या मात्र स्कोरबोर्डवर पुन्हा एकदा वाढते आणि त्या टायमिंगच्या जोरावर नक्कीच चेंडू सीमा पार केला जातोय. मात्र या ठिकाणी टायमिंग होत नाही. थोडासा धोका असू शकला असता. विकी या फलंदाजाला मात्र धोका